जय जगन्नाथ सांग मैंने गोटे नहीं आसी नुआ वीडियो एठी इलेक्शन बजार मार्केट वाला चलती देखु नुआ वीडियो आशा करुच्ची आपण मानक भल लगे चलतु देखा। रस्त्याची ड्रेनेजची कळलं एकदम काहीतरी कुठे ते मी तुला सांगत नाही डायरेक्ट दाखवतो BMC बृहन्मुंबई महानगरपालिका बरं मग चला आमची मुंबई आमची मुंबई आमची मुंबई आमची मुंबई आमची मुंबई आमची मुंबई। अरे पिंट्या मुंबईची ट्रॅफिक कोणी सोडवण्यासाठी कोस्टल रोड बांधलाय काय सांगता त्यामुळे डोक्यातली माहित नाही मुंबईची ट्रॅफिक मात्र गायब होणार दिलंय काय नाव दिलंय मला छत्रपती संभाजी महाराज हे महायुतीचं धोरण आहे पारदर्शक प्रशासन भ्रष्टाचार मुक्त कारभार राज्य सरकार। गैस वीडियो केमती लगे मत कमेंट कर जन और सब्सक्राइब करने को जमा भूलें पुणी आउ थे देखा नुआ टॉपिक नुआ वीडियो चलतु वीडियोटी शेष करवा आशा करुच्ची आपण मानक वीडियोटी भल लगी धन्यवाद।